पहिली शॉर्ट फिल्म ज्यावेळेला केली त्यावेळेला 16 वर्षांचा होतो, 1200 रुपये बजेट होतं. तिथंपासून ते जवळपास काही कोटींचा सिनेमा करण्यापर्यंतचा प्रवास मला तुमच्यासोबत उलगडायचा. नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाळे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज, या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला भेटतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी. सागर एंटरटेनमेंट सिंधू संकल्प अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने अयोध्येवरती प्रकाश टाकणारं महानाट्य रंगभूमीवरती येत आहे. याचा शुभारंभ सोमवार 15 जानेवारीला वेंगुर्ल्याच्या मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. नमस्कार. सागर एंटरटेनमेंट ही आमची कंपनी आहे. गेले काही वर्ष आम्ही या कंपनीच्या माध्यमातून काही कलाकृती प्रोफेशनली करत असतो. इलेक्शनच्या वेळी आम्ही काही व्हिडिओज केले होते अवेअरनेससाठी. तो काहीतरी नवीन कलाकृती करावी असं आमचं बरेच दिवस मनात चालू होतं आणि सोशल प्लॅटफॉर्मला सिंधू संकल्प अकादमी ही आमची संस्था आहे, या बॅनरच्या अंडर आपण काहीतरी आपल्या शहरामध्ये बरेच कलाकार आहेत, त्यांना एकत्र करून काहीतरी एक नवीन कलाकृती करावी असे बरंच 1-2 वर्ष आम्ही विचार करतो आहे. अखेर अनायसे आता राम मंदिर होतं आहे. राम मंदिरच्या निमित्ताने अयोध्या म्हणजे रामाबद्दल काहीतरी करावं, असं अयोध्येबद्दल काहीतरी करावं असं आमचं दोघांचं मत झालं आणि मग आमची जी संकल्प जो आम्ही सोडला होता तो संकल्प मूर्त स्वरूपास आलेला आहे. आपण रामावर काहीतरी करूया आणि आता प्रणय म्हणाले तसं आता राम मंदिर उभं राहतं आहे, तर मग प्रॉमिनंटली अयोध्येवर काहीतरी करूया. मग हा विचार आल्यानंतर त्याचा फॉर्म कुठला ठेवायचा, तर म्हटलं जसं जाणता राजा होतं तसं आपण महानाट्याचा एक संगीत, नृत्य, नाट्य असा संपूर्ण त्यामध्ये प्रवास असेल असं एक नाट्य करावं असा विचार आला. जे ऑन स्टेज, बॅकस्टेज कलाकार आहेत ती सगळी टीम आपली सिंधुदुर्गातील आणि प्रामुख्याने कुडाळातीलच आहेत, कारण कुडाळात आपल्याकडे नाट्य आणि नृत्य ह्या दोन्हीसाठीचे फार छान कार्यरत असलेले ग्रुप्स आहेत. मग त्यांचा एकत्रित ताळमेळ करून आपण हा एक कार्यक्रम आता परवा 15 तारीखला त्याचा शुभारंभाचा प्रयोग करतो आहे. केदारने फार मेहनत करून हा पूर्ण अभ्यास केला आहे आणि संपूर्ण लेखन हे या महानाट्याचं केदारने केलेलं आहे. त्यातली जी गाणी आहेत जी केदारने लिहिली आहेत ती ऐकली की अंगावर रोमांच येतो, एवढं त्यामध्ये इनिशिएटिव्ह होते. सो ते पण मला एक अभिमानाने सांगावं वाटतं की केदार आता बोलला तसं की सिंधुदुर्गातली लोक प्रॉपर इथे राहून काय करू शकतात हे दाखवण्याचा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. मला वाटतं की लोक याला चांगला प्रतिसाद देतील. इथलेच म्हणजे कुठल्याही एका ग्रुपचं असं नाही आहे. म्हणजे आता साई कला मंच आहे, नंतर संकल्प क्रिएशन आहे, नंतर आणि बाबा वर्दम थिएटर्स असेल, की हे सगळे जे काही इथले ग्रुप आहेत त्या सगळ्या ग्रुपमधली सगळी माणसं याच्यासोबत आहेत. म्हणजे असं हा कुठल्याही एका ग्रुपचा कार्यक्रम नाही आहे. सिंधू संकल्प ह्या बॅनरखाली आपण हे सगळे जे त्या आपल्या नृत्य, नाट्य, संगीत याच्यामधले जे काही हिरे आहेत ते सगळे एकत्र गोळा करायचा प्रयत्न केलेला आहे.
आणि माझ्या मते आपण तो फार छान पद्धतीने लोकांसमोर नेऊ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.